म्हणू रावट्या कुठे जातोयस? रावट्या हाँ ये बघ ये म्हणू हय हा काय हा हा आली कशाला मग हा काय मग कुठं जाता कुठं हे चले चल ये चल चाललो घरात चल ये चल चल घरी जातोय मी चल ये चलिए ये वरतून आलास अट्या चलिए ये चले या ये चलिए मनो चला चला हो पुढं चला हो पुढं हा चला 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 जा घरात जा रावट्या जा घरात चला मी चालल्याशिवाय काय तुम्ही चालायची नाही